हा, आणि मग काय झालं की त्यांचे दुसरं बोधवाक्य सरकारचं असतं, कुणालाही सोडू नका, फक्त पैसे खाणाऱ्यांना सोडा, भ्रष्टाचारांना सोडा. मी काल एक मागणी केली, जे 16 लोक मेलेले आहेत ते हिंदूच आहेत बहुतेक, त्यांना 25-25 लाख रुपये द्या, आणि जे आरोपी आहेत त्यांना सध्या अटक करून त्यांना पॅरलवरती सोडा, राम रहीम प्रमाणे त्यांना वॉशिंग मशीन मध्ये घाला आणि भाजपात सामील करून द्या. त्या महाराष्ट्रात हेच चाललंय सध्या. आम्ही टीका केली का त्यांना मिरच्या घालतात, मिरच्या. आम्ही टीका नाही करायची, आम्ही या विषयावर बोलायचं नाही. मग त्यांचे लोक समर्थन करायला येतात की विषारी दारू पिणं कसं समर्थनीय आहे वगैरे सांगायला येतात.